नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन युट्यूब चॅनल स्वीट फॅमिली मध्ये। तर आमचा हा पहिला व्लॉग आहे, पहिला आणि आमची स्वीट फॅमिली, या दोघांमुळे स्वीट फॅमिली झाली आमची, नाही तर आमची क्रेझी फॅमिली होती। तर आमचा सुरुवात करतोय बाप्पाच्या दर्शनाने, कारण आम्ही कोकणी आहोत आणि सर्वच बाप्पाच्या दर्शनानेच नवीन कार्याची सुरुवात करतो। तर आमच्या नवीन चॅनलची आम्ही सुरुवात करतोय बाप्पाच्या दर्शनाने। तर आम्ही आता बाप्पाच्या दर्शनात चाललो आहे। तर आम्ही आता टिटवाळ्याला गणेश मंदिरात चाललो आहे। तर तिकडूनच आमच्या व्लॉगला सुरुवात करू। तुम्ही कंटिन्यू लास्ट पर्यंत आमचा व्लॉग बघत राहा। हाय गाइस, आता आपण जाणार आहोत डोंबिवली स्टेशनला आणि आता डोंबिवली स्टेशनला ट्रेन पकडून सरळ टिटवाळ्याला। आता आम्ही रिक्षा पकडल्या डोंबिवली मधून PNT कॉलनी, म्हणजे आमच्या घराकडून, आणि आता आम्ही चाललो आहे डोंबिवली स्टेशनला आणि स्टेशनवरून आम्ही ट्रेन पकडली। लास्ट पर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। मार फटका मार देना। आता मी टिटवाळा स्टेशनवरून रिक्षा पकडून आम्ही आता टिटवाळा मंदिरला आलो आहे आणि आता आम्ही आतमध्ये जातो दर्शनाला। आणि आज खरंच खूप गर्दी आहे, संकष्टी आहे आणि रविवार पण आहे, त्यामुळे खूपच गर्दी आहे आज। तर बघू किती वेळ लागतो आम्हाला दर्शनाला। खूप गर्दी आहे। आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो। मला वाटतं 1 तास आमचा पूर्ण लाईन मध्ये गेला आणि आता आम्ही बाहेर आलो। नशीब आता आरती सुरू होणार होती, आता दर्शन बंद करणार होते 5 मिनिटासाठी, पण नशीब आमचं होतं चांगलं म्हणून आम्हाला दर्शन भेटलं आणि आम्ही बाहेर आलो। जय जय रामकृष्ण हरी। ठीक आहे, आम्ही चप्पलवाला विसरलो होतो, म्हणजे फायनली आम्हाला भेटला। 15-20 मिनिटं आम्ही चप्पल शोधत होतो, चप्पलवाला आमचं गेला होता। तू पण या दमली। अरे तू नको तिकडे नको ताण लावू। आता थोडी पोटपूजा केल्यानंतर आम्ही मंदिराच्या समोर उभे आहे। समोर मंदिर दिसत आहे आणि हा मंदिर परिसर, आणि मला वाटतं हा लेक आहे इकडे, आणि या साईडला पूर्ण गार्डन आहे।
परिसरामध्ये आहोत तिकडे. आणि हा हे मंदिर आहे आणि मला आता जाऊन आलं हे मंदिर आहे आणि हा पूर्ण परिसर आम्ही इकडून एंट्री केली होती मंदिरासाठी. आणि हा पूर्ण परिसर आणि हे मार्केट आहे. मला वाटतं किती वाजता आम्ही निघालो होतो? 4 वाजता. 4 वाजता निघालो होतो. आता 6:30 झाले. 4, 5, 6 म्हणजे 2.5 तास झाले. आमची दोन्ही पोरं ही आता वैतागली आहे. तर आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघतो आहे. अरे तर खरंच ही वैतागल्यात. आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागतो. गुस्सा झाले, एकदम रागीट झाले आणि ह्याला हॉर्स गाडीवरती बसायचं आहे. तर आम्ही आता टिटवाळ्यावरून म्हणजे मंदिरकडून स्टेशनला जायला आम्ही हॉर्स गाडीने जाणार आहे. खुश. आता आम्ही हॉर्सची गाडी पकडतो आणि आम्ही स्टेशनला टिटवाळा स्टेशनला जातो. फायनली आम्हाला घोडागाडी भेटली आणि आम्ही आता बसलो आहे. मंदिराकडून आता आम्ही स्टेशनला जातो घोडागाडीने. खरंच घोडे खूप छान आहेत. मला वाटतं सकाळी नाश्त्याला त्यांना चणे कमी पडले त्यामुळे, नाही तर ते मस्तपैकी धावले असते. थोडेसे चणे कमी पडले, पाव किलो अजून भेटले असते तर ते सुसाट धावले असते. आता जवळजवळ आम्ही आता टिटवाळा स्टेशनपर्यंत पोचलो आहोत. हो ना गणपत शेठ? आता आम्ही टिटवाळा स्टेशन, मला वाटतं इकडे जवळच आता टिटवाळा स्टेशन आहे आणि आमची घोडागाडी आता स्टेशनजवळ आली आहे. आणि ही सर्व मार्केट आहे आणि हे मला वाटतं इकडे स्टेशन आहे. आणि फायनली आम्ही बाप्पाचं दर्शन घेऊन डोंबिवली स्टेशनला आलो आहे. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नाही आवडला तरी लाईक करा. बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. आणि हा व्लॉग मी इकडे संपवतो. जय महाराष्ट्र. बाय.